पुरुषाच्या बरोबरीने स्त्रियांच्याही कर्तृत्वाला संधी देणारे उपक्रम राबविण्याचे काम तसेच कर्मवीरांनी स्वीकारलेले राष्ट्रपिता महात्मा गांधींचे विचार रुजविण्याचा प्रयत्न रयत शिक्षण संस्थेने करावा असे मत रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पुणे येथे बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमावेळी केले. रयत शिक्षण संस्थेचा पश्चिम विभाग व मंचर येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालयाच्या वतीने खासदार शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षी ऑनलाईन शरद रयत चषक अंतर महाविद्यालय राज्यस्तरीय वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ तसेच चंद्रभागा बाबूराव तुपे साधना कन्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त प्रकाशित करण्यात आलेल्या स्मरणिकेचे प्रकाशन सोहळा रविवारी वानवडी येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवनात संपन्न झाला. या सोहळ्याला रयतचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील आणि मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पुणे येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवनात झालेल्या या सोहळ्याला माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, संस्थेचे चेअरमन अनिल पाटील, पश्चिम विभागाचे चेअरमन ॲडव्होकेट राम कांडगे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, व्हॉईस चेअरमन ॲडव्होकेट भागीरथ शिंदे, आमदार चेतन तुपे, अतुल बेनके, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, सूर्यकांत पलांडे, विभागीय अधिकारी एस टी पवार, नीता शेठ, डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्यासह मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य, समन्वयक समिती व जनरल बॉडीचे सदस्य उपस्थित होते. खासदार शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसानिमित्त कोरोना काळात ऑनलाईन राज्यस्तरीय निबंध व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. महाविद्यालयीन स्तरावरील या स्पर्धेत प्रथम फेरीत महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यातून 670 स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये मुलींचा सहभाग 75% एवढा उल्लेखनीय होता. प्रथम फेरीतून सुपर 81 स्पर्धकांची निवड करण्यात आली. या स्पर्धेत शरद रयत चषकाचा मानकरी गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मुलीचा संघ ठरला आहे. आज आपण स्त्रियांना या प्रकारची संधी किती देतो याचा विचार केला पाहिजे. अगदी साधी गोष्ट बऱ्याचशी आपण बघितलं व्यासपीठावर सगळ्यांचे सत्कार केले. विनाताई जगदीचा सत्कार करायला त्यांनी दुसऱ्या भगिनींना उठवलं. एखादा फुलूस उठवला असता तर काही विरोध असतं, पण काही नाही, आमच्याकडे पद्धत आहे. आणि दुसऱ्या भगिनींचा सत्कार करण्याच्यासाठी तिसऱ्या भगिनींना उठतं, आणखी कोणाला संधी दिली नाही. प्रश्न असा आहे की भगिनींनासुद्धा या सगळ्या एकंदर तुमचे जे काही कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन त्या आपलं कर्तृत्व दाखवू शकतात तशा प्रकारची संधी ही आपण द्यायचा हा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जर रयतेमध्ये घडलं तर ते सामान्य कुटुंबापर्यंत जाईल. आणि म्हणून रयतेमध्ये हे घरांची जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे. आणि समाजाच्या 50% लोकसंख्या असलेल्या ती माध्यमातूनसुद्धा हा समाज आणि या देशाची उभारणी होऊ शकते. आणि त्यासाठी पायाभूत काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये फोकस करणं, रयतेचं नाव लोकांच्या समोर येतं ही सूची आपण निर्माण केली पाहिजे. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.